नमस्कार. आमी आयज हांगासर हा सिंधुदुर्ग जिल्ह्यान आसा आनी सिंधुदुर्ग जिल्ह्यांतल्यान गोवा बॉर्डरी कडल्यानूच लागीं आसलेल्या सावंतवाडी तालुका आनी कुडाळ आनी वेंगुर्ला हे ज्या तालुक्यान आनी दोडामार हांगा काजूचें उत्पादन आसा तें खूब मोठ्या प्रमाणान जाता आनी काजूचो गर आसा तो हांगा मार्केट बऱ्या पैकी मेळटा. पूण हे जे लागींचे जे तालुके आहा तेंच्या कडल्यान हो जो काजूचो उरलेलो जो मुठ्ठो आसा बोंडू आहा तेका खंय तरी गोंयान आसल्या उपरांत तेंकां थंय मार्केट मेळटा. पूण हे सावंतवाडी जावं कुडाळ जावं गोंयांतल्यान 15 किलोमिटर 20 किलोमिटर जे पयस भितर जे गांव आहा तितून हो जो बोंडू आहा मुठ्ठे आहा ते तशेंच कुजोवन उरता. तेंकां खंय म्हटल्यार मार्केट ना. म्हटल्यार गोंयान जशें लागींच्या गांवांतल्यान हे गोंयान जो मुठ्ठो वयता तशें हांगा ती सिस्टम ना, सोय ना. ताका लागून हे ज्या सायटीक जे काजू उत्पादक शेतकरी आहा तेंच्या कडल्यान आमी जाणून घेवया कशें कितें तेंचें हे उत्पादन आसता. समज हे मुठ्ठे बीन आहा तेंचे समज हेजो भाव बी मेळत तेंकां चांगलो जाल्यार तेंकां तें मानधन समज मेळत जाल्यार तेंकां खंय तरी हेल्प जावपाक शकता. एका सायटीन जे किटकनाशक जावं मन्यावचे कामांक बी आसता तेंची मजुरी जावं हेंच्या खातीर हे जो सायड जो खर्च आहा तो अशा मुठ्ठ्यांतल्यान पयशांतल्यान जर तेंकां मेळत आसा जाल्यार तें चांगलें आसा, बरें आसा. ह्या खातीरच आयज आमी हांगा जे शेतकरी आसा काजू उत्पादक तेंच्या कडल्यान तेंची व्यथा जाणून घेवया कशें कितें तेंचो हो बिझनेस चल्ला तो. नांव काय तुमचा? विलास दत्ताराम राणे, गाव सुतारवाडी. सुतारवाडी ह्या गांवांतले आसा. हे जे काजी बीन आहा हे तुमचे म्हटल्यार पूर्व तयारी बी कशी काय आसता? म्हणजे तेका मशागत बी आसता, त्याच्यानंतर काय फवारणी बी आसता. ह्या तुमचं काम कसा काय असतं काय सांग? पहिले गणपतीच्या तेवढ्यात आम्ही खतं देतो काजूंना. त्यानंतर साधारण दिवाळी जर पाऊस संपत आला की ग्रास कटरने पूर्ण बाग साफ करून घेतो. आणि माणसं पण असतात, इतर माणसं असतात आमच्याबरोबर. आणि ह्या काजू काही दिवसांनी म्हणजे जरा पालवी यायला सुरुवात झाली की फवारणी पहिला डोस देतो. त्याच्यानंतर साधारण मोहर फुटायला लागला की दुसरा डोस फवारणीचा देतो. आणि साधारण काजू जरा बी फुटली की तिसरा डोस देतो फवारणीचा. आणि त्यानंतर मग काही दिवसांनी काजू हे पिकायला चालू होतात. साधारणतः हे जे असतात मुळा कितकी असतात ह्या तुमच्या बागेत? साधारण 700 ते 800 मुळा आहेत ह्या बागेत. आणि ही जी काज आसा ती काज म्हणल्यार काज तुम्ही विकताय मार्केटात तुमकां जाता हैसर असल्यानंतर. जो रोवलेलो बोंडू आहा ताका मुठ्ठे म्हणतात, त्याचं तुम्ही काय करताय? म्हणजे ते असे वेस्टच जातात बोंडवाचं. आम्हाला काय कोण असा इकडे कोण खरेदी करणारा कोण असा मिळत नाही आम्हाला. त्याच्यामुळे पूर्ण आमची ते फुकटच जातात. ते जर गेलेले असते आज बाजारात तर काही आम्हाला थोडी मजुरी तरी मिळाली असती. ह्या आता एवढं खर्च करतो पण तेवढं आम्हाला काय उत्पादन टाइम बसत नाही उत्पादनाचा. आणि त्यामुळे ह्या बोंडवाचा जरी थोडा आम्हाला हातभार लागलेला तरी थोडी मजुरी भागली असते ह्याच्यामध्ये. साधारणतः तुमच्या ऐकिवात असतात की गोयात ह्यो बोंडू हा तो विकत घेतलो जाता. हो, पण ते इकडे कोण येतच नाहीत ना, त्याच्यामुळे हा बोंडू फुकट जात आहे. इकडे जर काही आठवड्यातनं 4 वेळा जरी आलेले तरी इकडे गाडी भरून गेली असती. बरोबर. म्हणजे जशी आपल्या महाराष्ट्रातली थंयसली जी बॉर्डरची काय गांवां आसत म्हणजे कासमडुरा आसात, बांदा आसात किंवा ह्या सायटीक जे सगळे दोडामार्ग सायटीचे आसत थंयसरलो मुठ्ठो म्हणजे बोंडू हा तो गोंयांत जाता, त्याची योग्य प्रक्रिया थंय वता. तसाच जर त्याच्या पुढे जर आपल्या सावंतवाडी तालुक्यात किंवा कुडाळात येवचे असे त्यांची गाडी अशी तुमची इच्छा? बरोबर. हो, तसे जर गाडी आलेले तर त्याचा हातभार आम्हाला पण थोडा पैसा लागला असता आणि त्याच्यामुळे आमचं उत्पादन आणखी वाढलं असतं. कारण आम्हाला जेवढा आम्ही खर्च करतो तेवढा खर्च आम्हाला ह्याच्यातनं तसा निघत नाही. वर्षभर आम्ही ह्याच्यावरच अवलंबून असतो. म्हणजे ह्या हैसरले जे हांगासरले जे सावंतवाडी तालुक्यातले जे काजू शेतकरी आसात तांकां अशें दिसता की बाना जावं दोडामार्ग जावं अशें ह्या सायडीन कासमोड्रा बी त्या सायडीन जावं हे सगळे जो काजू मुठ्ठो जो तो गोंयान वयता. तशीच हांगासर तेंची इच्छा सादारण 25-30 किलोमिटर हांगासर आहा. आनी हांगासल्यान जर तो मुठ्ठो आहा जर गोंयान वचत आसत जाल्यार तांकां हो जो आर्थीक जो खंय मजुरी जावं आनीक कितें मशागतीक जे किटकनाशक बी हे वखदां बीन लागता हेंच्या खातीर हे तांकां मातशें हेल्प जावपाक शकता अशें तेंचे हे दिसता. सध्या तुमकां कामगार बी घालचे पडटात? हो, सध्या कामगार आहेत आमच्याकडे चालू 4 कामगार आहेत. पण आज कसं आहे, आज तिकडे लग्न असल्यामुळे 2च कामगार आलेले आहेत. सध्या अजून जोर झालेला नाही, काजूचा नुकती सुरुवात झाली आहे म्हणून थोडे कामगार कमी, नाही तर 7-8 कामगार वेचायला लागतात. आणि असे
म्हटल्यार मदींच खंय तरी असा आपत्ती येयला. आता दमट हवामान झालं त्याच्यामुळे काजू मोहर जो आहे तो काळो पडलो. बरोबर. मग अशा वेळी ह्या महाराष्ट्र सरकाराकडसून तुमका काय अशी मदत बिदत काय कसा काय असतं? तसा विमा उतरतो, पण काही त्यांचे ते हवामान खात्याच्या अंदाजानुसार ते ह्या करतात, पण आमचं खरोखर नुकसान जातं आणि नुकसान मिळत नाही आम्हाला. ते काय सावंतवाडीच्या हिशोबाने धरतात, पण इकडे हवामान सावंतवाडीच्या हिशोबाने नसतं. इकडे खार पडून ही बघा आता संपूर्ण मोहर करपलेला आहे, पण ते सावंतवाडीचं हवामान धरून ते चालतात. गेल्या वर्षी आम्हाला काही दिलं नाही. आता ह्या वर्षी बघूया, विमा उतरलेला आहे आम्ही. म्हणजे हे सुद्धा जी काही सरकारकडून जी काही म्हटले हेल्प असता ती सुद्धा हांगासर खंय खंय पावता खंय पावना अशें हे शेतकऱ्यांचे जो काजू उत्पादक आहा त्याचे हे मत आसा. सर, नाव तुमचें? मी आंबेगाव सरपंच शिवाजी पांडुरंग परब. सध्या कोकणात काजू उत्पादन चालू झालेलं आसा आणि साधारणतः सावंतवाडी तालुक्यात हे तुमच्या आंबेगावात जे शेतकरी असतात साधारण किती शेतकरी काजू उत्पादन करतात? आंबेगावचा जर सर विचार करायचा गेला तर जवळजवळ 60% उत्पन्न हे काजूपासून आपल्याला या आंबेगावामध्ये घेतलं जातं. उर्वरित भात शेती आणि थोडी 5-10% काय उर्वरित राहिलेले असेल ते बांबू किंवा आंबा असा चालतो. साधारणतः हा आता काजू उत्पादन घेतल्यानंतर काजू जो गर आहे तो या ठिकाणी त्याची म्हणजे कशा रीतीने त्याचं मार्केटमध्ये जाणं होतं, काय इकडे व्यवस्था आहे? हां, तर काजूचा जर विचार करायला गेला तर त्याचा तो काजू असतो, त्याचा गर असतो, तो मला वाटतं की एक वेंगुर्ला आणि किरकोळ प्रमाणात सावंतवाडी आणि कुडाळ या ठिकाणी किरकोळ प्रमाणात म्हणजे हाताच्या बोटावर मोजण्या एवढ्या ज्या काही छोट्याशा कंपन्या आहेत ते प्रोसेसिंग त्याला करतात. आणि उर्वरित जो आपला बोंडू असतो मी तुम्हाला दाखवतो. म्हणजे हा काजू झाला, काजूचे प्रोसेसिंग जवळपास इकडे या ठिकाणी थोड्या प्रमाणात होतेच. आणि हा जो बोंडू असतो हा बोंडू जवळजवळ 60% क्षेत्र जे आहे आंबेगावामध्ये बेंडूच्या प्रमाण केलं, परंतु हा वाया जातो. कारण प्रोसेसिंग करायची जी काही युनिट आपल्याला हवी असते ते आपल्या सावंतवाडी तालुक्यात तर मला वाटतं या ठिकाणी उपलब्ध नाही आहे. कारण जो गोवा बॉर्डरच्या जवळ ठिकाणी बांदा असो किंवा दोडामार्ग असो आणि इतर त्याला लागून जे काही गाव असतील त्यांच्याकडे येतात आणि बोंडू हा ते घेऊन जातात. म्हणजे त्याचा फायदा बऱ्याच शेतकऱ्यांना त्याचा मिळतो आणि त्याच्यातून त्याची काय मोलमजुरी समजा असते, त्याला काय लागणारी एक इतर खर्च असो त्या ठिकाणी भागवला जातो. परंतु आंबेगावात आणि आंबेगावाच्या आजूबाजूला कुणकेरी म्हणा, माडखोल म्हणा किंवा लगतचे जे काय इतर काही गाव असतील त्यांच्याकडे बोंडू हा पूर्णतः वाया होतो आणि कुसून जातो. ज्याप्रमाणे या बीला त्यांच्याकडून जो काय हमीभाव असतो किंवा त्याचं काय फायदा असतो तो भेटतो, पण ह्याच्या माध्यमातून या बोंडूच्या माध्यमातून पूर्णतः या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. मला जर असं वाटतं की तुमच्या माध्यमातून गोवा सरकारला मला असं सांगायचं आहे की त्यांच्याकडे ज्या ज्या काही कंपन्या असतील त्यांच्यामार्फत ते आंबेगावसारख्या या दुर्गम अशा ठिकाणी शेतकरी प्रधान हा देश आपला मानला जातो. शेतकऱ्यांना कुठेतरी आपल्याला प्रेझेंट करायचं असेल तर त्यांचं नुकसान न होता तर नुकसानाच्या ज्या काय बाजू आहेत ते निदान गोवा सरकारने तरी भरून काढाव्यात असं मला वाटतं. म्हणजे एक आशा या ठिकाणच्या जे म्हटलं हांगासरले जे सावंतवाडी म्हटलं सिंधुदुर्ग जिल्ह्यातले जे काजू उत्पादक शेतकरी तांकां एक आशा की गोंयान आपलो जो मुट्टो आसा वो थंय वचपाचो अशें तेंचें अशें म्हणणें आसा. म्हटल्यार त्या लागून तरी हांगा तेंचो जो इतर जो खर्च आसता मजुरी जावं फवारणी जावं आनी कितें बारीक सारीक जी कामां आसता तितून ते सोडोवंक शकता आनी खंय तरी तांकां हातभार लागोंक शकता अशें तेंचें चित्र दिसता. आतां हे काजू हे करत आसतना क्लायमेटाचे मदीं प्रॉब्लेम आसता, मग ते कशें तुमी हँडल कितें करता? आता काय क्लायमेट असतो, कारण काय आता आमच्याकडे म्हणतात गावठी भाषेत म्हणतात ते खारी म्हणतात. खारी पडल्यानंतर पूर्णतः दमट हे हवामान असतं. त्याच्यावरून त्याचा प्रादुर्भाव हा जो मोहर असतो, मोहर होतो ना, मोहर पडल्यानंतर तो मोहर पूर्णतः काळा होऊन जातो. त्याच्यामुळे जे काय आपल्याला त्याला 100% जे काय उत्पन्न भेटायला पाहिजे होतं परत किमान ते 10% एवढं आम्हाला उत्पन्न मिळतं. परंतु सावंतवाडी तालुक्याचा विचार केला तर त्यांचा हवामान खात्याचा जो अंदाज असतो तो आपल्या इकडच्या भागाला तो हे होत नाही, कारण का शहरा ठिकाणी तो चालून जातो. शहरा ठिकाणीच्या काजू जवळजवळ बागा ज्या असतात ते फवारणी वगैरे करतात. आम्ही पण या ठिकाणी फवारणी करतो, परंतु हवामानाच्या दृष्टिकोनातून आपल्याकडे बघायला गेला तर बऱ्यापैकी आपल्या या ठिकाणी नुकसान होतं. हां, म्हणजे हे जे नुकसान आहे हे आपल्याला अशा स्वरूपात म्हणजे मोहर जो आहे तो काळा पडतो, पावसाचं वातावरण किंवा दमट ज्याला खारीक असं म्हटलं जातं, खारी पडली असं म्हटलं तर त्यातून हा नुकसानाचा या ठिकाणी तोटा बसत असतो. म्हटलं एक तुम्ही ह्या गावचे सरपंच आणि एक प्रतिनिधी म्हणून शेवट जाता जाता काय तुमची विनवणी असेल आपल्या या महाराष्ट्र सरकारकडे असेल किंवा हे जे काही मुद्द्यांविषयी आपण चर्चा करतोय गोवा ह्याकडे त्यांचं गोव्याचं पाऊल अग्रेसर आहे, पुढेच आहे त्यांचं, मग काय तुम्हाला आशा वाटते की या गावात
त्यांच्या गाड्या याव्यात किंवा इकडून तो माल आहे तो तिकडे जावा, काय तुम्हाला आशा किंवा एक विनंती कराल? कसं आहे माहीत आहे, या ठिकाणी जे आता सरकार असो किंवा काय पुढारी जे काय असो, आमच्याकडे तर कोकणाच्या भागाला बघितलं की ते हवालदिल झालेलं आहे. आपण जो आपला वरचा जो पट्टा आहे म्हणजे घाटमाथ्यावरचा आपण पट्टा जर त्या ठिकाणी म्हणतो, शेतकऱ्यांच्या बाजूने 100% शेतकरी सगळेजण एकत्र येतात आणि आवाज उठवतात. जो काही नुकसान झालेला आहे 100% सर्व शेतकऱ्यांना सरसकट मिळायला पाहिजे असं तो त्या ठिकाणी आवाज उठवतो. कारण त्यांचा ऊसाचे जे मळे असतात, ऊसाचे त्यांचे कारखाने त्या ठिकाणी त्यांना दिलेले आहेत घालून. पण आमचं काय होतं, आमचं उत्पन्न या ठिकाणी बोंडू म्हणजे काजूचं होतं, परंतु त्याचे कारखानेच या ठिकाणी अवेलेबल नसल्यामुळे आमच्या शेतकऱ्यांचं या ठिकाणी नुकसान होते. सरकारला मी आपल्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो, शेतकरी हा कृषीप्रधान देश आपला असल्यानंतर शेतकऱ्यावर सर्वसामान्य व्यक्ती या ठिकाणी अवलंबून असतो आणि शेतकऱ्याचं उत्पन्न त्याची रोजीरोटी जो काय उत्पन्न करू त्याच्यावर अवलंबून असते. सरकारला मी एवढं सांगू शकतो की ज्याप्रमाणे इतर गोव्यासारख्या राज्याच्या ठिकाणी प्रोसेसिंग युनिट याचं उभारलं गेलं आहे, त्याचप्रमाणे आपल्या कोकणामध्ये सुद्धा या काजूचा बोंडू आहे त्याचं युनिट या ठिकाणी उभारायला पाहिजे असं माझं एक प्रामाणिक एक मत आहे. जेणेकरून लोकांनी जे आता जवळजवळ 60% आमचं या ठिकाणी उत्पन्न होतं आहे आणि जो काय त्याला काजूला लागणारे औषधं वगैरे आहेत ते मारतात, त्याचा खर्च यामध्ये भागत नाही आहे. ते आणखी आता त्याचं प्रमाण आता मी सांगतो, यावेळी मी मारलेलं नाही आहे. आमची पण काजूची बाग आहे. यावेळी मी कारण की दरवर्षी 20,000 ते 25,000 रुपये त्याला खर्च येतो. पुन्हा त्याचे मजूर असतात, मजुरी भागवणं ह्याच्यातच आमची दमछाक होते आणि यावेळी मी मारले नाही. त्यामुळे माझं जवळजवळ 90% आमचं या ठिकाणी आमचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे सरकारला मी एवढं सांगतो, शेतकऱ्याला तुम्ही जर बळीराजाचं म्हणत असाल तर बळीराजाला कुठेतरी बळ देण्याचा कार्य या सरकारने करायला पाहिजे. आणि याचे जे प्रोसेसिंग असतात याची म्हणा किंवा कोकमची म्हणा, कोकमसुद्धा बऱ्या प्रमाणात या ठिकाणी होतो आणि काजू या बोंडाची युनिट या ठिकाणी जवळजवळ आपल्या या सावंतवाडी तालुक्यामध्ये व्हावीत असं माझं एक प्रामाणिक मत आहे. ओके, धन्यवाद. हांगा हे गोमंतक चॅनलचेर न्यूज चॅनलचेर तुमी हांगासर येयल्यात आनी तुमची जी व्यथा ती तुमी हांगासर मांडलेली आसा. शेतकऱ्यां खातीर हो जे तुमचें पाऊल आसा, कित्याक आपल्या बरोबर आनीक जे शेतकरी आहा हांगासर सावंतवाडी जावं, कुडाळ जावं, कणकवली जावं, ह्या तालुक्यान जो काजू उत्पादक शेतकरी आहा तांकां खंय तरी तेंचो जो मुट्टे बे आहा तेंचो खंय तरी एक चांगलो प्रोसिजर जावपाक युनिट हांगासर जावचें. गोंयान सुद्दां तेणी हांगासले गोंयांतले गाडये सुद्दां हांगा येवपाचे अशें तेंचें चिंतलें. धन्यवाद. मी मृणाल वारंग.